नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. तर मी आहे आता सध्या बालाजीमध्ये आणि मी विचार केला होता की आपण बालाजीचा ब्लॉग बनवावा, पण मला जसं बनवायचं होता मी तसं बनवू शकलो नाही. तरी मी तुम्हाला सांगणार आहे की काय काय झालं काय काय नाही. थोडक्यात मी शूट केलंय पण तेवढं प्रॉपर नाही शूट केलेलं. मग आपण बघूयात कशा प्रकारे आपण सांगता येईल तुम्हाला.